हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारती आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे टोमॅटोचं सार. टोमॅटोचं सार हे खूप टेस्टी लागतं आणि एकदम कमी साहित्यामध्ये हे बनवलं जातं. लहान मुलं तसंच जर आजारी माणसांना तुम्ही हे टोमॅटोचं सार बनवून दिलं ना, तर त्यांना तोंडाला चव येण्यासाठी आणि खूप मदत होते आणि बनवायलाही तसं एकदम सोपं आहे आणि लिमिटेड साहित्यामध्ये हे बनून जातं. टोमॅटो सार बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे एकदम असे लाल टोमॅटो घेतलेले आहेत. तर मोठ्या साईजचे मी असे इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि हे जे टोमॅटो आहेत त्यांना मी फक्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सार बनवण्यासाठी शक्यतो लाल असे टोमॅटो बघून घ्यायचे, म्हणजे त्यांनी साराची जी टेस्ट आहे तर ती एकदम छान येते. जर आपण थोडेसे हिरवे टोमॅटो घेतले तर त्यांनी आपले जे सारची टेस्ट आहे तर ती बऱ्यापैकी आंबट येते. त्यासाठी टोमॅटो व्यवस्थित लाल बघून घ्यायचे आहेत आणि इथे मी कुकरमध्ये टोमॅटो शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायचे नसतील तर तुम्ही डायरेक्ट पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवा. टोमॅटो बुडतील इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे पातेल्यामध्ये आणि त्याला उकळी आली की आपण हे जे टोमॅटो घेतले तर हे स्वच्छ धुवून त्या उकळत्या पाण्यामध्ये एक 10 मिनिट उकळून घ्यायचे आहेत. टोमॅटोला छान उकळी आली की आपल्याच त्याच्यावरती जी स्किन आहे तर ती थोडीशी निघाल्यासारखी व्हायला सुरू होईल. मग आपण समजायचं की आपले टोमॅटो छान उकळून झालेले आहेत. पण मी आज इथे कुकरमध्ये शिट्टी देऊन घेणार आहे. टोमॅटो मी कुकरमध्ये ठेवलेले आहेत. आपण त्याला आता झाकण लावून एक मीडियम गॅसवरती साधारणतः 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. तर मी याला 2 शिट्ट्या काढून कुकर थोडासा थंड करून घेते. कुकरला 2 शिट्ट्या होऊन तो थंड होऊपर्यंत मी पुढची तयारी करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारती आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही पटकन सबस्क्राईब करून घ्या. आपले टोमॅटो उकडून झालेले आहेत आणि ते थोडेसे थंड पण झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता, हे बघा याची साल ही आपलीच निघालेली आहे. तर आपण याची जी साल आहे तर तीही मी काढणार नाहीये, कारण जर सालीसहितच आपण हे टोमॅटो बारीक केले तर आपलं जे सार आहे त्याला बऱ्यापैकी थिकनेस मिळतो. त्याच्यासाठी मी साल ह्याची काढणार नाहीये. तर आपण याला डायरेक्ट मिक्सरमधून याची पेस्ट करून घेऊयात. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपलं उकडलेलं जे टोमॅटो आहे तर त्याची ही जी शेवटची बाजू आहे ती आपण अशी काढून घेणार आहे आणि हा जो आपला टोमॅटो आहे तर त्याचे असे आपण 4 भाग करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये बारीक करताना आपल्याला सोपं जावं म्हणून आपण त्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. टोमॅटो जेव्हा उकडायला ठेवले होते कुकरमध्ये तर तेव्हा आपण टोमॅटोमध्ये अजिबात पाणी घातलं नव्हतं. तर त्यामुळे काय होतं, जर पाणी घातलं तर खूप जास्त पाणी तयार होतं. म्हणून शक्यतो मी टोमॅटो उकडताना त्याच्यामध्ये पाणी नाही घालत. खाली आपण फक्त कुकरमध्येच पाणी घालायचं आहे. टोमॅटोच्या डब्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. टोमॅटो आहेत त्याची छान पेस्ट बनवून घेते मी. टोमॅटोची पेस्ट बनवताना जर तुम्हाला पाणी थोडंसं आवश्यक वाटलं तर थोडंसं पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मी टोमॅटोची छान पेस्ट करून घेतलेली आहे. टोमॅटोची पेस्ट करताना मी 2 ते 3 चमचे इतकंच पाणी टाकलेलं आहे. तर ही पेस्ट आहे तर ती आपण एका गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. म्हणजे त्याच्या सालीचा आणि बिया ज्या काही एकदम राहिलेल्या असतील तर त्या पूर्ण निघून जातात. म्हणजे आपण सार खाताना त्या गोष्टी आपल्या तोंडात नाही येत. तर हे ऑप्शनल आहे. तुम्हाला गाळून घ्यायचं असेल तर गाळून घ्या, नाही गाळून घेतलं तरी सुद्धा चालेल. अशी एक गाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी टोमॅटोची पेस्ट केली आहे तर ती टाकून घेऊयात आणि चमच्याच्या मदतीने आपण हे पूर्ण गाळून घेणार आहे. हे बघा, अशा ह्या बियाणी जे साली आहेत बारीक एकदम तर त्या याच्यामध्ये राहिलेल्या आहेत आणि ही आपली जी टोमॅटोची पेस्ट आहे तर ती आपल्याला मिळालेली आहे. तर आता या टोमॅटोच्या पेस्टचं सार कसं बनवायचं ते आपण बघून घेऊया. हे बघा, इथं मी मिक्सरचं भांडं घेतले ज्याच्यामध्ये मी मगाशी टोमॅटो बारीक करून घेतले होते. तर एक हिरवी मिरची घालणार आहे मी याच्यामध्ये. त्यानंतर आल्याचा एक छोटा तुकडा घालतीये
आणि साधारणतः एक 5 ते 6 इतक्या लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत आपल्याला. आणि हे बघा, हे ओलं खोबरं आहे, तर ते मी याच्यामध्ये घालणार आहे. तर साधारणतः एक आपली जी खोबऱ्याची अर्धी वाटी असते ना, तर तितकं ओलं खोबरं मी घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते थोडंसं कमी जास्तही करू शकता. तर याच्यामध्येच मी हे आपण मगाशी जे टोमॅटोची पेस्ट बनवून ठेवली होती गाळून, तर ती याच्यामध्ये घालायची आहे. पाव चमचा इतकी आपण जिरेपूड ऍड करणार आहे याच्यामध्ये. आणि एकदम थोडीशी आपण याच्यामध्ये हळद ऍड करणार आहे. हळद ऍड केल्याने काय होतं, जो आपला टोमॅटोच्या सारचा कलर आहे ना, तर तो एकदम छान येतो, म्हणून मी थोडीशी हळद घालते. हळद घालणं हे ऑप्शनल आहे. 1 चमचा मी इथे गुळाची पावडर घालत आहे. तर तुमचे टोमॅटो कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्ही ही जी गुळाची पावडर आहे ती कमी जास्त करू शकता. गुळाच्या पावडरी ऐवजी तुम्ही साखर घातली त्याच्यामध्ये तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. आवश्यकता वाटली तर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहे. नसेल तर टोमॅटोच्या पेस्टमध्ये जर हे बारीक झालं तरी सुद्धा चालेल. चला तर मग मी याची एक छानशी पेस्ट बनवून घेते. मी याची पेस्ट बनवून घेते. तोपर्यंत तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारती आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या रेसिपीज आहेत त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. टोमॅटो, खोबरं, त्यानंतर आलं, लसूण, मिरची, तर हे माझं छान एक वाटप तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यापासून सार बनवण्यासाठी याला एक छानशी फोडणी घालायची आहे. चला मग आपण मस्त अशी एक फोडणी घालून घेऊया, म्हणजे आपलं सार खाण्यासाठी तयार होईल. इथे मी एक छोटे 2 चमचे इतकं तेल तापत ठेवलेलं आहे. तर तुम्ही हे तेलामध्ये पण याला फोडणी घालू शकता किंवा तुपामध्ये पण याला फोडणी घालू शकता. तर मी छोटे 2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक अर्धा टीस्पून इतकी मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली तडतडली की मी त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून इतके जिरे घालणार आहे. त्याचबरोबर मी इथे हिंग घालत आहे थोडासा. तर आपली फोडणी छान तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेली ही पेस्ट आपण ऍड करूया. भांडं आहे आपलं, त्यात मी पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे जी पेस्ट आहे ती अजिबात आपली वाया जाणार नाहीये. सारामध्ये पाणी तुम्हाला जितकं सार पातळ किंवा घट्ट हवं असेल तर त्या हिशोबाने आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तुम्ही जर सूप म्हणून पिणार असाल तर ते थोडंसं पातळ करा, आणि भाताबरोबर जर तुम्ही खाणार असाल तर हलकंसं ते घट्ट ठेवलं ना की छान चव लागते त्याची. सारामध्ये मी पाणी ऍड केलेलं आहे आणि इथे मी एक अर्धा चमचा इतका छोटा अर्धा चमचा इतकी धनेपूड याच्यामध्ये ऍड करणार आहे. त्यांनी जो आपला सार आहे त्याची टेस्ट जी आहे ती अजूनच छान लागते. चवीनुसार मी याच्यामध्ये मीठ ऍड करत आहे. हलवून घेऊया आपण याला छान. तुम्हाला जर थोडं जास्त तिखट आवडत असेल तर आपण जेव्हा फोडणी घालतो ना तर तेव्हा रेड चिली पावडर जी असती तर ती ऍड केलीत ना तरी सुद्धा चालेल. म्हणजे आपल्या साराचा जो कलर आहे तो अजूनच एकदम लाल येतो. तर आता ह्या साराचा पण आपल्याला कलर तसा थोडासा फेंट दिसतोय, पण एकदा याला उकळी आली की याचा जो कलर आहे ना तर तो एकदम छान असा लाल येईल. साराला छानशी उकळी काढून घेते. तोपर्यंत तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारती आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आपलं जे टोमॅटो सार आहे ते छान उकळत आहे. मस्त त्याला उकळी आलेली आहे आणि तुम्ही त्याचा कलर बघू शकता, एकदम मस्त आलेला आहे आता. आणि आता फक्त शेवटचं आपण ह्याला कोथिंबीर टाकून मस्त गार्निश करणार आहे. आणि आपलं जे टोमॅटो सार आहे तर ते खाण्यासाठी एकदम तयार आहे. आपल्या या साराचा कलर पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. बघा, आपलं टोमॅटो सार जे आहे तर ते एकदम तयार आहे आणि दिसताना पण ते एकदम मस्त टेम्पटिंग दिसत आहे. तर एकदम वाफाळलेल्या गरम भाताबरोबर तुम्ही हे जर टोमॅटो सार खाल्लत ना तर अप्रतिम लागतं. किंवा जर तुम्ही आजारी माणसांना जर दिलं
तर त्यांच्या तोंडालाही खूप मस्त चव येते. आपण हे सार आहे ते आता सर्व करूया. हे बघा, आपलं टोमॅटोचं सार तयार आहे. एकदम झटपट आणि एकदम स्वादिष्ट असं. आणि कलरही बघू शकता तुम्ही. आपण वरून कुठलाही कलर ॲड नाही केला, पण तरी सुद्धा त्याचा कलर किती छान आलेला आहे. एकदम करायला सोपं आणि सगळ्यांना आवडेल असं सार आहे. तर टोमॅटोचं सार तुम्ही नक्की घरी करून बघा. रेसिपीसाठी लागणारं आणि जे साहित्य आहे आपलं, तर ते मी डिटेलमध्ये खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिकडून चेक करा. त्याचबरोबर तुम्हाला दुसऱ्या पण माझ्या जर रेसिपीज बघायच्या असतील तर त्याची लिंक पण मी खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिकडून तुम्ही बघू शकता. आणि हे जे टोमॅटो सार आहे ते नक्की तुम्ही घरी करून बघा आणि तुमचं टोमॅटो सार कसं झालं ते मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर समजा तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपी बरोबर पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.